नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. प्रत्येक मनशात इच्छाशक्ती उरलान तो किती बी साध्य करू शकता. विधान परिषद सदस्य गणपती उळवेकर. कारवार विधान परिषदेचे सदस्य गणपती उळवेकर हेमगेल्या हातीन आज कारवार तालुक्यातल्या उळगायंगा महासती प्री ग्रॅज्युएट कॉलेजच्या कला आणि क्रीडा विभागाचे उद्घाटन केले. या वेळार तेमी सांगले की विद्यार्थ्यां अभ्यासा वांगडा खेळाकडे चढ भर दिवचक जाय. म्हाका या राजकारणात या पदाचेर पावच खातीर जायत्या कश्टाक तोंड दिवचें पडलां. हांव कारवारच्या नगरसभेत 5 पटी सदस्य आणि 2 पटी अध्यक्ष म्हणून काम केला. 2008 सालाक कारवार अंकोला विधानसभा मतदारसंघातल्यान पक्षेतर रावन 28,000 मतान हार खावची पडली आणि 2016 भारतीय जनता पार्टीच्यान विधान परिषद चुनावणा स्पर्धेत फक्त 200 मतान हार खावची पडली. पण हावी धैर्य सोडनासतना भारतीय जनता पक्षातल्यान कर्नाटक विधान परिषदेची निवडणूक लढणं आज हा विधान परिषदेचो सदस्य म्हण तुमचे फुडें उबे आसा. प्रत्येक मनशात इच्छाशक्ती उरलान तो कितें बी साध्य करू शकता अशें विधान परिषदेचे सदस्य गणपती उळवेकर हेमी विद्यार्थ्यांक सांगले. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. विधानसभेत अरण्यभूमी हक्क विषयाचे चर्चा जाली ना म्हण 2 ऑक्टोबराक सभाध्यक्षाला घरामुखार धरणी. रवींद्र नाईक. यल्लापूर अरण्यवासियाल्या समस्येक सरकारान योग्य न्याय दिला म्हण 2 ऑक्टोबराक गांधी जयंती निमित्यान विधानसभा अध्यक्षाच्या निवासस्थाना मुखार शिर्शीत अरण्यवासीय बृहत मिरवणुकीनंतर धरणेक बसतले असे जिल्हा अरण्य भूमी हक्क संघर्ष समितीचे अध्यक्ष श्री रवींद्र नाईक हेमी सांगले. तेमी 29 सप्टेंबरा यल्लापूर तालुका पंचायत सभांगणात अरण्य अतिक्रमणदाराक उद्देशून उलयताले. अधिवेशनात अरण्यवासियांनी समस्या चर्चा करून सुप्रीम कोर्टान दुरुस्ती प्रमाणपत्र दिवू जाय म्हणून संघर्ष समितीची मागणी गेल्या 4 अधिवेशनात आग्रह करते आसात. जाल्यार सरकार या विषयाक निर्लक्ष करता म्हण हो प्रकार खंडन करून सरकाराचे जास्त दबाव हाडच्या उद्देशान या धरणी कार्यक्रमाचे आयोजन केला असे तेमी सांगले. अरण्य हक्क कायद्यात अरण्यवासियांनी अर्जेची मागणी तिरस्कार केल्ल्या अतिक्रमणदाराक त्या जाग्यावेल्यान उठोवचे असे परिसरवादीन सुप्रीम कोर्टात दाखल केलेल्या सार्वजनिक हितासक्ती अर्जेत नमूद केला. राज्य सरकारान तिरस्कार केल्ल्या अतिक्रमणदाराक हप्त्यान उठयतले असे प्रमाणपत्र दिले ही खूप खेदाची खबर असा. राज्य सरकारान ताबडतोब या विषयाचे दुरुस्ती प्रमाणपत्र दिवू जाय असे तेमी उल्लेख केलो. जाल्यार या अतिक्रमणदाराक जमनीचो हक्क दिवूक सरकार विफल जाला, जनप्रतिनिधी हक्क दिवूक विफल जालात अशी तेमी टिका केली. या वेळार फकीरप्पा वड्डर, अरविंद गौडा, नरसिंह नाईक, वासुदेव शेट्टी, गोपाळ गौडा, प्रमिला, PC गांवकर आणि इतर प्रमुख हजर आशिल्ले. ಗಾಂಧಿ ಜಯಂತಿಯಂದು ಶಿರ್ಸಿಯ ಬಿರ್ಕಿ ಬೈಲಿನಿಂದ ಗಾಂಧಿ ಪ್ರತಿಮೆಗೆ ಹಾರವನ್ನು ಹಾಕಿ ಮಾಲಾರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಗೌರವ ಸಲ್ಲಿಸುವ ಮೂಲಕ ಶಿರ್ಸಿ ನಗರದ ಪ್ರಮುಖ ಬೀದಿಯಲ್ಲಿ ಬೃಹತ್ ಪ್ರಮಾಣದ ಒಂದು ಮೆರವಣಿಗೆ ಮಾಡಿ ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟ್ನಲ್ಲಿ ಅರಣ್ಯ ಅತಿಕ್ರಮಣದ ಪರವಾಗಿ ಅರಣ್ಯ ವಾಸಿಗಳ ಪರವಾಗಿ ತಿದ್ದುಪಡಿ ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರವನ್ನು ಸಲ್ಲಿಸಬೇಕು ಅಂತ ಆಗ್ರಹ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಸಭಾಧ್ಯಕ್ಷರ ಮನೆ ಮುಂದೆ ಬೃಹತ್ ಪ್ರಮಾಣದ ಧರಣಿ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಮಾಡಿದೆ. ಹಾಗಾಗಿ ಯಲ್ಲಾಪುರ ತಾಲೂಕಿನಿಂದ ಸಹಸ್ರಾರು ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಅರಣ್ಯ ಅತಿಕ್ರಮಣದವರು ಬಂದು ನಾವು ಹೋರಾಟಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಭೂಮಿ ಹಕ್ಕಿಗಾಗಿ ಒಂದು ಧ್ವನಿ ಮಾಡಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನಾನು ನಿಮ್ಮಲ್ಲೆಲ್ಲ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ನಮ್ಮ ಹೋರಾಟ ಸರ್ಕಾರದ ಮೇಲೆ ಒತ್ತಡ ತರಲಿಕ್ಕೆ, ಸರ್ಕಾರದ ಮೇಲೆ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಒಂದು ನಮ್ಮ ಧ್ವನಿಯನ್ನು ಮುಗಿಸುವ ದಿಶೆಯಲ್ಲಿ ಈ ಗಾಂಧಿ ಜಯಂತಿಯಂದು ಶಿರ್ಸಿಯಲ್ಲಿ ಬೃಹತ್ ಪ್ರಮಾಣದ ಈ ಒಂದು ಹೋರಾಟ ಮತ್ತು ಧರಣಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗಿದೆ. रेल्वे प्रकल्प केंद्रीय पथकांच्यान गजपतची पळवणी. यल्लापूर केंद्राच्या पथकान तालुक्याच्या किरवत्ती परिसराक भेट दिवन थंयची भौगोलिक परिस्थिती तपासली.
डोंगेरी अलकेरी गोळीवाड्याच्या लागी परिसरात ओतून गणपतीची पळवणी केली. या परिसरात भाऊच्या हत्तीच्या सुरक्षेखातीर कितले उपाय करू येतात हाची तपासणी केली. किरवत्ती झोन रानात 13.8 किलोमीटर रेल्वे मार्ग असतलो. सुमार 8 किलोमीटर वाठारात गणपत असा. 4 किलोमीटर बंधारो आणि 4 किलोमीटर खड्ड खंडून ट्रॅक घालचो विचार असा. दक्षिण पश्चिम रेल्वे हुबळी विभागाचे पुढारी ई राजू हिमी टिमाक समजून सांगल की हेजेन हत्तीक त्रास जावचो ना हेजी काळजी घेतली. या वेळार मुख्य रान संरक्षक वन्यजीव विजयकुमार गोगी, कॅनरा सर्कल रान संरक्षक वसंत रेड्डी, शिरसी उपविभागीय अधिकारी देवराज, उपरान संरक्षक अधिकारी SG हेगडे, सहाय्यक रान संरक्षक अधिकारी आनंद, ग्रेड 2 तहसीलदार CG नायक, RFO मिर्जानकर आणि नैऋत्य रेल्वे अधिकारी हाजीर आशिल्ले. PFI प्रमुखालया घराचे धाड, महत्वाचे दाखले ताब्यात. भटकळ. केंद्र सरकारान मंगळवाराक PFI संघटनेचेर निषेध केल्ल्यान भटकळ शहरात बुधवाराक सरकारी अधिकाऱ्याला पंगडान स्थळीय संघटनेच्या प्रमुखालया घराचेर धाड घालून महत्वाचे कागदपत्र दाखले ताब्यात घेतलात. जाली शहर पंचायतीच्या मुसा नगरात वास्तव्याक आशिल्ले जिल्हा घटकाचे अध्यक्ष करीम हेमगेल्या आणि हेबळे हमीफाबाद निवासी जिल्हा घटकाचे कार्यदर्शी सलमान हेमगेल घराची धाड घायली. या धाडीत अधिकाऱ्याक PFI संबंधित पुस्तका, मोबाईल फोन आणि महत्वाची कागदपत्रां मेळ्ळी, ती तेमी ताब्यात घेतली. ही धाड दोन्ही घराच्या एकच वेळा घायली. या वेळार संशयित दोघी जाण घरात हजर ना आशिल्ले अशें कळला. भटकळ उपजिल्हाधिकारी ममता देवी, CPI महाबळेश्वर नायक आणि पंगड हेमी करीम हेमगेल्या घरात धाड घायली आणि DYSP KU बेळियप्पा, तहसीलदार B सुमंत हेमगेल पंगडान सलमान हेमगेल्या घराचे धाड घायले असे प्रसार माध्यमांक कळयला. हळयाळात कोबोच्या रैताक सरकारान पयली आदेता दिवं जाय, संदीप कुमार बोबाटे. हळयाळ तालुक्याच्या रैताल्या कोबाक पहिले प्राधान्य दिवं जाय अशे राज्य रैत संघटनातर्फेन आणि राज्य कोबू पीक काडचे संघाचे उत्तर कन्नड हळयाळ घटकाचे जिल्हाध्यक्ष संदीप कुमार बोबाटे हेमी सरकाराक आग्रह केलो. कारवार पत्रिका भवनात प्रसार माध्यमांकडे माहिती देताना तेमी सांगले की हळयाळात कोबू कटाव करताना स्थानिक रैताल्या ट्रॅक्टराक आणि इतर वाहनाक कुली कामगाराक पयली आदेता दिवं जाय. IID पेरी साखर कारखान्यात टॅक्स रुपात जास्त पैसे घेवची ही लूटमारी बंद करू जाय. द्विपक्षीय समालोचन करून नंतर कोबोची किंमत ठरवून नंतर कारखाने सुरू करू जाय. या वर्साक अंदाजापेक्षा जास्त पावस जाल्ल्यान गंव, कापूस आणि भाताच्या पिकाची नासाडी जाल्ली आसा म्हण हळयाळ तालुको अतिवृष्टी पीडित प्रदेश म्हूण सरकारान घोषणा करू जाय अशें तेमी आग्रह केलो. या वेळार पत्रिका भवनात शंकर काजा, प्रकाश, नागेंद्र, पुंडलीक, रामदास बेळगांवकर, अशोक, पिशप्पा किडोळकर हेमी हजर आशिल्ले. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केनरा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.